आज मी नॉनव्हेज थाळी बनवते आहे. तर ह्या थाळीमध्ये पहिल्यांदा मी भाजी करायला घेते. इथे मी फरसबी घेतलेली आहे. ती स्वच्छ साफ करून घेतली आहे आणि स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता ही चिरून घेते आहे. तर इथे मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये भाजी फोडणीला घालणार आहे. तर त्याच्यावर मी थोडंसं तेल घातलं आहे. तेलावर मोहरी घातलेली आहे. त्याच्यावर हिंग टाकला आहे. कढीपत्ता घातलेला आहे आणि इथे मी एक कांदा चिरून घेतला आहे बारीक असा. तो घालून घेते. कांदा थोडासा असा मऊ होईपर्यंत परतून घेणार आहे तेलावर. कांदा थोडासा मऊ झाला ना, की त्याच्यावर इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे बारीक असा चिरून, तो पण घालून घेते. थोडासा कांद्याबरोबर टोमॅटो पण परतून घेते इथे आणि त्याच्यावर मी इथे बटाट्याच्या फोडी घालते. एकदम बारीक अशा केल्या नाही आहेत, मीडियम आकाराच्या बटाट्याच्या फोडी केल्या आहेत आणि इथे वर चिरलेली सगळी फरसबी घालून घेते. फरसबी घालून झाल्यानंतर भाजी व्यवस्थित अशी इथे ढवळून घेते आणि लगेच मी त्याच्यावर इथे सगळे मसाले घालून घेणार आहे. म्हणजे पहिल्यांदा मीठ घालून घेते. त्याच्यानंतर इथे मिरची पावडर घातलेली आहे आणि हळद घातली आहे. व्यवस्थित अशी ढवळून घेते भाजी आणि आतमध्ये थोडंसं पाणी घालून ही झाकून ठेवणार आहे भाजी आणि व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहे. आता वर मी झाकण ठेवते आणि भाजी आता शिजवून घेते. इथे बघू शकताय भाजीचा रंग पण चेंज झालेला आहे आणि व्यवस्थित अशी शिजलेली आहे. एखादा बटाटा घ्यायचा आणि तो चेक करायचा शिजला की नाही तो बघायचा. इथे भाजी माझी छान अशी शिजलेली आहे. त्याच्यावर मी खोबरं घातलेलं आहे. खोबरं घालून वाफ काढून घ्यायची एक. म्हणजे खोबरं जे आहे ते खराब होत नाही. आणि इथे माझी फरसबीची भाजी बनवून झटपट अशी तयार झालेली आहे. आता मी इथे मालवणी पद्धतीची अंडा करी बनवते तर त्याच्यासाठी पहिल्यांदा कांदा आणि खोबरं भाजून घेणार आहे. तर एका तव्यावर तेल घालून घेते आणि उभा चिरलेला कांदा घालते आतमध्ये. कांदा व्यवस्थित परतून परतून असा भाजून घेणार आहे. कांद्याचा असं थोडासा कलर जो आहे ना तो थोडासा चेंज झाला पाहिजे. कांद्याचा थोडासा रंग चेंज झाला की आतमध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे. इथे कांद्याचा रंग चेंज झालेला आहे. आतमध्ये मी खोबरं घालून घेते. अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे बारीक करून. आणि कांदा आणि खोबरं एकत्र भाजून घ्यायचं हे. हे परतून परतून छान असं कांदा आणि खोबरं भाजलेलं आहे आणि हे मी बारीक गॅसवरच भाजलेलं आहे कांदा आणि खोबरं. आतमध्ये थोडीशी कोथिंबीर घालतीये आणि त्याच्यानंतर इथे 2 मिरच्या घातलेल्या आहेत. थोडंसं आलं आणि थोडीशी लसूण घातली आहे. हे थोडंसं असं परतून घेणार. हे जास्त असं भाजायची गरज नाही आहे. थोडंसं इथे परतून घेते आणि हा मसाला बनवून तयार झालेला आहे. हे वाटण एकदम पाणी घालून बारीक असं वाटून घेणार आहे थंड झाल्यावर. आता मी अंडा कढी बनवण्यासाठी इथे भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तेल घालून घेते. तेलावर इथे कढीपत्ता घातलेला आहे आणि त्याच्यानंतर छोटासा एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. हा कांदा घालून घेते आतमध्ये. कांदा छान असं भाजून घ्यायचा आहे. त्याचा थोडासा असा रंग चेंज झाला पाहिजे. त्याच्यानंतर इथे कोकम घालतीये आतमध्ये आणि जे वाटण बनवलेलं आहे हे यावर घालून घेते. हे वाटण जे आहे ना हे कांद्यावर मी इथे परतून घेते तेलावर छान असं. हे वाटण जे आहे ना थोडंसं असं परतून झाल्यानंतर वर मी मसाले घालून घेते. तर पहिल्यांदा इथे मिरची पावडर घातलेली आहे. त्याच्यानंतर मालवणी मसाला वापरलेला आहे आतमध्ये आणि हळद पावडर घातलेली आहे. छान असं हे सगळं परतून घ्यायचं पुन्हा एकदा आणि त्याच्यानंतर इथे मी पाणी घालून घेते. इथे मी मिक्सर धुवून घेतलेला आहे आणि त्याचंच पाणी इथे वापरणार आहे. ज्या प्रमाणामध्ये आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे ना त्या प्रमाणामध्ये पाणी वापरायचं आहे इथे. इथे मी पाणी घालून घेतलंय. त्याच्यानंतर इथे मीठ घातलेलं आहे आतमध्ये आणि छान असं उकळून घ्यायचं आहे वाटण. मस्त असं उकळलं गेलं पाहिजे. या वाटणाला ना छान अशी उकळी आलेली आहे आणि असं हे उकळत असतानाच आपल्याला अंडी फोडून घालायची आहेत. तर इथे मी 5 अंडी घेतलेली आहेत आणि ही अंडी मी फोडून आतमध्ये घालणार आहे. पण मी डायरेक्ट फोडणार नाही आहे. इथे वाटी घेतलेली आहे आणि वाटीमध्ये एक एक अंडं फोडून घालते. बऱ्याच वेळा काय असतं एखादं अंडं जर खराब मिळालं तर पूर्ण आमटी खराब होऊ शकते. त्यामुळे असं वाटीमध्ये फोडायचं अंडं एक एक आणि आतमध्ये घालायचं आणि एकाच ठिकाणी सगळी अंडी ओतायची नाहीत. अशी थोड्या थोड्या अंतराने घालायची आतमध्ये आणि आता अजिबात ढवळायचं नाही आपल्याला. वर झाकण ठेवून इथे मी छान असं उकळून घेणार आहे. म्हणजे अंडी जी आहेत ती शिजली पाहिजेत आतमध्ये. गॅससुद्धा मोठा ठेवलेला आहे. आतमध्ये फोडलेली जी अंडी आहेत ना ती व्यवस्थित शिजल्याशिवाय आतमध्ये डाऊल टाकायचं नाही. नाहीतर ती कुस्करू शकतात.
तर इथे छान अशी अंडी शिजलेली आहेत. माझी मालवणी अंडा करी बनवून तयार झालेली आहे मस्तपैकी. वास पण छान असा सुटलेला आहे. त्याच्यानंतर आता मी कोशिंबीर बनवायला घेते. तर इथे मी गाजराची कोशिंबीर बनवते आहे. तर पहिल्यांदा इथे गाजर किसून घेते आहे. तर इथे माझा सगळा गाजर किसून झालेला आहे. आतमध्ये मी थोडासा कांदा घातलेला आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर घातली आहे आणि मिरची टाकली आहे बारीक चिरून. थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे, मग चव छान येते. इथे मी थोडंसं खोबरं घालून घेते आहे. भाजीमध्ये घातलेलं थोडंसं उरलेलं ते ह्याच्यात घातलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्ये मीठ जे आहे ना, आपण जेवायला बसतो ना त्यावेळी घालायचं, म्हणजे कसं कोशिंबिरीला पाणी सुटत नाही. तर इथे मी मीठ घालून घेते लगेच. आणि इथे माझी कोशिंबीर बनवून तयार झालेली आहे. तर आज मी इथे तिवळ बनवते आहे. तर त्याच्यासाठी इथे पहिल्यांदा पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये मीठ घालून घेतलं आहे. आतमध्ये आगळ घातलं आहे. कोकम असतील ना तर कोकम भिजत ठेवून त्याचा रस घातला तरी चालू शकतो. त्याच्यानंतर आतमध्ये मिरची आणि कोथिंबीर घालून घेतली आहे आणि हिंग घातलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर साखर किंवा गूळ घातलात आतमध्ये थोडंसं तरी चालू शकतं, किंवा जिरा पावडर पण चालू शकते. हे जे तिवळ आहे ना, हे कोणाला पित्त झालं असेल किंवा जड जेवण असेल तर हे आवर्जून बनवलं जातं. तर इथे माझं तिवळ बनवून तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर आता इथे मी आमलेट बनवते. तर त्या आमलेटसाठी पहिल्यांदा इथे बारीक चिरून कांदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर टोमॅटो घातला आहे. नंतर इथे मी मिरची घातलेली आहे. इथे लाल मिरची बारीक चिरून घेतलेली आहे मी. त्याच्यानंतर आतमध्ये मी कोथिंबीर घालून घेतली आहे. चवीप्रमाणे मीठ घालते आहे. थोडीशी हळद पावडर घातलेली आहे. आणि इथे मी मिरी घातलेला आहे. मिरी चेचून घातलेला आहे. मिरी पावडर असली तर मग मिरीची पावडर घालायची आहे थोडीशी. हे सगळं व्यवस्थित असं पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मी इथे अंडं घातलेलं आहे आतमध्ये आणि व्यवस्थित असं हे फेटून घेते आहे. इथे लोखंडी तव्यावर थोडंसं तेल घालून घेते आहे आणि त्याच्यावर ना हे फेटलेलं आमलेटचं बॅटर आहे ना, ते व्यवस्थित असं स्प्रेड करून घेतलं आहे. तव्यावर आमलेट जेव्हा मी ओतत होते ना, त्यावेळी गॅस मी बारीक करून घेतलेला आहे. मोठ्या गॅसवर नाही घातलं आहे. म्हणजे ते लवकर असं हे होतं व्यवस्थित. कांदा पण आतमधला शिजला पाहिजे. तर वर मी इथे झाकण ठेवलेलं आहे. इथे वरचं झाकण काढून ठेवलेलं आहे. एका बाजूने थोडंसं भाजलेलं आहे. हे मी परतून घेते आणि व्यवस्थित असं दुसऱ्या बाजूने पण भाजून घेते. दुसऱ्या बाजूने भाजताना मी इथे झाकण वगैरे ठेवलं नाही आहे. त्यामुळे जर झाकण ठेवून जर हे भाजलं दुसऱ्या बाजूने सुद्धा तर छान असं फुलतं ते. तर इथे माझी अंडा थाळी बनवून तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा आणि खाली हाईप बटन दिलेलं आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.